एक मिनिट, प्रायोरिटी लिस्टमध्ये आलेल्या आहेत सर्व अनुसूचित जमाती काटकरी समाजाच्या आहेत. पूर्वीची घरं त्यांची सर कॅनॉनवरची ही अशी आहे. आणि ह्या ठिकाणी सर आपण 5 गुंठीची जागा सर पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेमधून खरेदी केलेली आहे. आणि आता त्यांना सर आपण पहिले 2 हप्ते दिलेले आहेत. पहिला 30,000 दुसरा 60,000. 30,000 आपण काम बंद झाल्याबरोबर आणि 60,000 दुसरा काम वरती आल्यानंतर आता फिनिशिंग झाल्यानंतर आपण अंतिम हप्ता देऊ. नरेगा कन्व्हर्जन्समध्ये पण 2 मस्ट निघाले आहेत. त्याचे 9,000 वगैरे आपण दिलेले आहे. स्वच्छ भारत अभियानांतर्गत पण कन्व्हर्जनमध्ये 12,000 आपण टॉयलेट पूर्ण झाल्यानंतर देणार. टॉयलेटची कामं सुरू आहे. आणि 50,000 पंडित दीनदयाळ उपाध्याय 1,99,000 प्रत्येक 9 लाभार्थ्यांना मिळतील. ग्रामपंचायतनी आणि ट्रस्टनी ट्रस्ट आहे त्यांनी जमीन खरेदी करताना आताची रक्कम दिलेली आहे 3 लाख. आणि पुढे त्यांनी कंपाऊंड वॉल सेव्हिंग हे पण करायचं सर. आणि भविष्यामध्ये जे रमायचे लाभार्थी येतील ते लाभार्थ्यांना पण इथं आणखी 12 गुंठे सध्या 5 गुंठे खरेदी. लाभार्थी कोण असते? एक नंबर लाभार्थी या फक्त आता कुठे जात असतात मला सांगा माहिती तुमच्या. आता मी कॅनेल भरल्यावरती धान्याला त्यांनी सगळं बोलून मिळून आमची बघितलं हालगत लय बी घेतलेली होती. म्हटल्यानं त्यांनी आमचा उपकरण घेतला की ह्यांना चांगलं करायचं आपण. पूर्वी आला कुठे इथून? पूर्वी आम्ही नव्हतो. आम्ही कुठं पण जात होतो. पोट भरायला कुठं पण जातो. कुठे पण जायचे. कधीतरी येऊन राहायचं. आम्ही मूल घेतली नाही. म्हणजे आजची गावागावातली आलेली राहिलं. आम्ही इथं जमा होऊन ती आपल्या सरपंचाने बघितलं. म्हणून त्यांनी उपहार घेतला की ह्यांना चांगलं करायचं. आपल्या धामणेच्या गावात सगळं स्वच्छता चालली. म्हणल्यानं ह्यांचे पण स्वच्छता करायची असं आपले सरपंच. त्यांनी उपहार घेतला म्हणून आम्हाला हे साहेबांनी सगळं गोळा मिळून होऊन त्यांनी आम्हाला घरकुलं बांधून घेत असेल. कुठं सर कंपाऊंड वॉल पण प्रस्तावित कंपाऊंड ग्रामपंचायत ब्लॉक टाकतो. शौचालय वगैरे सगळे बांधताय ना तसा उपयोग करायचा शौचालयाचा. मी होतं पॅक केली ते फुल 2 मिनिट थांबा. चला आता जाता मध्ये येताना तिकडे कोण बोलतो? राहिले
इंडिव्हिज्युअल टॉयलेट स्वच्छंद वाढल्यामुळे इथला वापर कमी झाला म्हणून त्यामध्ये चार कुटुंबाला पण गॅस मिळतो एखादा स्वयंपाक वगैरे त्याच्यावर आणखी गार्डन तिकडे रुग्णचे पद्धती पण जागोजाग तिकडे वगैरे आणि सर आपण असं केलं की नदीला म्हणून जागोजाग म्हणण्यासाठी पाणी नदीला सोडलं जात नाही अजिबात नाही पाणी अजिबात फक्त बोलू नका आपण मी आता एकदम पद्धतीचा आदर्श आपण सगळ्यांना दाखवायचा आहे गरज नसताना अजिबात महाराष्ट्र राज्याचे होता आणि राज्याचे मुख्यमंत्री झाले त्यानंतरही तो गरज आवाज आहे त्यांचं मनापासून त्याने हमलेचा आहे त्या स्मार्ट गाव योजनेमध्ये तालुक्यात पहिलं आलं जिल्ह्यामध्ये पहिलं आलं आमची सर्वांची विनंती आहे की ती स्पर्धा राज्यापर्यंत न्यावी म्हणजे आम्हाला काम करण्याला पुन्हा आणि मोठी संधी मिळेल आणि संबंध राज्यामध्ये पुन्हा एकदा या सरकारच्या अत्यंत चांगल्या योजनेमध्ये आम्ही आमचं नावलौकिक मिळवू आपण या ठिकाणी आला खूप स्थित्यंतर या गावामध्ये घटी पडतो आपल्याला सांगण्यात आपल्याला वेळ कमी आहे आमची इच्छा आहे की आपणच बोलावं आणि ते आपण आम्ही ऐकावं मी सुरुवातीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांचं धानेर गावाच्या वतीने स्वागत त्या ठिकाणी यानंतर सन्माननीय मंत्री यांचा सन्मान ग्रामपंच सदस्य साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन करायची विनंती करतो आज या ठिकाणी माझ्यासमोर राज्याचे कृषी राज्यमंत्री आणि या जिल्ह्याचे सहपालकमंत्री सदाभाऊ खोची आमचे मित्र आमदार बाळासाहेब पाटील विभागीय आयुक्त चंद्रकांत दळवी जिल्हाधिकारी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी माझ्यासमोर उपस्थित असलेले अतुल बाबा भोसले पावसकरजी सर्वच या ठिकाणचे पदाधिकारी आणि उपस्थित सर्व गावकरी भगिनी आणि बंधूंनो सर्वप्रथम आपल्या सर्वांचे मी अतिशय मनपूर्वक आभार मानतो की अतिशय चांगलं काम या गावात झालं ते पाहण्याकरता मी आलो खरं म्हणजे मी आपलं स्वागत केलं पाहिजे पण आपणच माझं स्वागत केलं महाराष्ट्रामधल्या कुठल्याही गावांनी आता जर मला विचारलं की आम्ही कसं काम केलं पाहिजे तर मी त्यांना सांगेन धामनेरला जाऊन बघा तिथे जसं काम झालं तसं काम आपली गावं ही आपणच कशी चांगली करू शकतो आणि गाव जेव्हा स्वच्छ होतं गाव जेव्हा चांगलं होतं त्यावेळी त्या गावामध्ये रोगराईपासून मुक्ती होते व्यसनांपासून मुक्ती होते सर्वांकरता राहण्याचं जीवनमान जे आहे ते उंचावतं आणि ते आपण या गावामध्ये आज बघतो विशेषतः मला एका गोष्टीचा आनंद आहे की गरिबातल्या गरिबाचा विचार या गावामध्ये केला जातोय मगाशी मी जाऊन प्रधानमंत्री आवास योजनेची घरं बघितली आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यांनी 2022 सालापर्यंत भारतातल्या प्रत्येक गरिबाला घर मिळालं पाहिजे अशी संकल्पना मांडली आपल्या या सातारा जिल्ह्यामध्ये काल आम्ही आढावा घेतला
15,000 कुटुंब अशी आहेत की ज्यांचं स्वतःचं घर नाहीये आणि यावर्षी आपण जवळजवळ 7,000 घर बांधायला घेतली आहेत आणि येत्या 2 वर्षात सगळ्या 15,000 कुटुंबांना आपल्याला घर द्यायचं आहे आणि त्यासोबत आपण पंडित दीनदयाल उपाध्याय योजना आणली की ज्यांच्याजवळ जर जमीन नसेल प्लॉट नसेल तर 50,000 रुपयाचं अनुदान त्याच्याकरता देखील आपण देतो पण या सगळ्या योजना असल्या तरी योजना सरकार तयार करतं पण त्या योजना यशस्वी होतात जोपर्यंत त्याला उत्तम पाठबळ मिळतं त्याच वेळेस ते यशस्वी होतात आणि मी खऱ्या अर्थानं शाहीराव क्षीरसागर असतील आणि इथले सरपंच उपसरपंच असतील सर्वांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो की या प्रधानमंत्री आवास योजनेची जी अंमलबजावणी इथे झाली ती अतिशय सुंदर झालेली आहे गरिबांना जे घर आपण देतो ते अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्याचं काम चाललेलं आहे आणि मी मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांचे अभिनंदन करेन की जो कॉन्व्हर्जन्स आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे नरेगातलं असेल वेगवेगळ्या योजनांचं असेल ते कॉन्व्हर्जन्स करून आज जवळजवळ 1,99,000 रुपये हे त्या घराकरता त्या ठिकाणी मिळत आहेत त्याच्याकरता शौचालय देखील त्या ठिकाणी तयार होत आहे मला असं वाटतं की अतिशय चांगलं काम म्हणजे अशा प्रकारे इतरही गावांनी प्रधानमंत्री योजनेचा या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे त्या संदर्भातलं एक पथदर्शिका या गावामध्ये झालेलं आहे त्यासोबत कचरा प्रकल्प असेल सांडपाण्याच्या प्रक्रियेचा प्रकल्प असेल जो सोलरवर पाणी पुरवठा प्रकल्प असेल बायोगॅसचा प्रकल्प असेल या सगळे प्रकल्प हे अतिशय पथदर्शी आहेत आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या उत्तमात उत्तम गाव जर कुठलं तर ते हे गाव आहे ते मला आनंद वाटतो माझी विनंती आहे की असंच आपण काम तर करतच राहा पण आत्ताच कमिशनर साहेबांनी मला सांगितलं की या गावाकरता एक प्रस्ताव गेलेला आहे की या गावामध्ये एक सेंटर उघडायचं आणि जे आपलं चांगली गावं आहेत त्या गावांचं सगळं ट्रेनिंग हे त्या सेंटरमध्ये झालं पाहिजे जरूर मी केंद्र सरकारचे बोलेन आणि केंद्र सरकारला विनंती करेन की या गावाने करून दाखवल्या त्यामुळे इथे सेंटर उघडा आणि इतर गावच्या लोकांना इथे पाठवा जेणेकरून या ठिकाणी येऊन ते ट्रेनिंग घेतील मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि राज्य सरकारच्या वतीनं आपल्याला मी आश्वस्त करतो की या उत्तम गावाने जे कुठलं प्रपोजल आम्हाला दिलं ते राज्य सरकार मान्य करेल आणि तुमच्या निश्चितपणे पुन्हा एकदा आपलं अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद किती वाजता काम चालू करता 7 वाजता आणि किती वाजेपर्यंत करता मग 9:30 कधी 10 आणि सायंकाळी करतो तुम्ही किती काम करता तुम्हाला काय काम शिस्तीची करतो एलबीएस करतो परत ही करतो आणि खड्डे खोदलेत झाडे लावायला वृक्षारोपण करायला आणि आम्ही तर 7-9 करतो महिला जास्त काम करत आणि पुढल्या 2-3 वर्षात तुम्ही नक्की आमच्या गावाला भेट द्या पाणी आल्याबरोबर येणार आहे मी तुमचं पाणी जमा झालं की मी आलोच म्हणून समजा इथे नक्की फार चांगलं काम करता तुम्ही तुम्हाला खूप सगळ्यांना शुभेच्छा आणि हे खरं काम आहे की ज्यातनं
आपल्या मेहनतीतनं आपण आपला विकास करू शकतो, आपल्या मेहनतीतनं आपलं गाव समृद्ध करू शकतो, आपल्या मेहनतीतनं आपण रोजगार तयार करू शकतो, त्याचं हे काम तुम्ही करता. आणि तुम्हाला खरंच मी अतिशय मनपूर्वक तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो जे काम तुम्ही केलं. लक्षात घ्या की पाण्याशिवाय काही जीवन नाही आहे आणि पाण्याकरता काम करणं हे देशकार्य आहे, ते समाजकार्य आहे. त्यामुळे तुम्ही देशकार्य आणि समाजकार्य करता, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं खूप अभिनंदन मी म्हणतो. आम्हाला पाणीच पाहिजे, पाणीच पाहिजे. गावी बुद्रुक गावच्या सर्व ग्रामस्थ भगिनी आणि बंधूंचं मी अतिशय मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. इतकं चांगलं काम आपण सर्व लोक मिळून करतात आणि हजारो लोक रोज श्रमदानातनं या ठिकाणी जे काम करतात हे खरोखर अतिशय पथदर्शी काम आहे. पाणी खऱ्या अर्थानं हे जीवन आहे आणि पाण्याचा संचय हाच आपल्याला विकासाकडे नेऊ शकतो. निसर्गाने जे दिलंय ते आपण योग्य प्रकारे जर त्याचं संवर्धन केलं तर कधीही समाज गरीब राहणार नाही, कधी उपाशी राहणार नाही, कधी ताणलेला राहणार नाही. आणि हे सत्य तुम्ही समजून घेतलं आणि इतकं प्रचंड मोठं काम हे या ठिकाणी उभं केलं, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आणि तुम्हाला हे देखील सांगतो की इथे पाणी जमा झाल्यानंतर ते पाणी कसं आहे हे पाहण्याकरता मी पुन्हा येणार आहे. ज्यांनी मेहनत केली आहे त्यांच्या मेहनतीचं नेमकं काय फळ मिळालं हे पाहण्याकरता मला यायला आवडेल. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. मला आता महासाहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आपल्या सगळ्यांची इच्छा आहे की गावाचं नाव बदलायचं आहे, खरं आहे काय? करायचं नाव ठीक आहे, आम्ही नक्की करून देऊ. स्वप्न आहे ना सर, ते आम्ही आमच्या गावकऱ्यांच्या श्रमदानातून नक्की साकार करू आणि आमचा संपूर्ण शिवाय जलमय करू याची खात्री. काम केली पण वाय ना बरोबर. फोन करा का तरी आता खाली शिवाजच्या माध्यमातून राज्यभर कामं सुरू आहेत. सातारा जिल्ह्याचा दौरा झाला. नाभी बुद्रुक या गावामध्ये आज मी या ठिकाणी आहे आणि इथल्या गावकऱ्यांचं मी अभिनंदन करतो. आवाज या प्रकारचं काम दुष्काळ मुक्तीचा जो संकल्प या गावच्या लोकांनी या ठिकाणी केला आहे आणि नुसता संकल्प केला नाही, रोज सकाळी 6 वाजता येऊन इथे मेहनत करतात, काम करतात आणि यांच्या मेहनतीतून जे काम या ठिकाणी होत आहे ते खरोखर अतिशय महत्वपूर्ण आहे. आणि आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नागरिक, शेतकरी, शेतमजूर सगळे हे जलयुक्त शिवार करता मैदानात उतरले आहेत आणि स्वतःचं ट्रान्सफॉर्मेशन ते स्वतः करतायत. सरकार याच्यामध्ये जी काही मदत लागेल ती करते पण हे काम जनता करते
आणि या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की जनतेनं आपल्या मेहनतीतनं जे तयार केलं आहे, यावर्षी ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळी या भागाचं पूर्ण चित्र बदललेलं असेल आणि त्याचं सगळं श्रेय हे या गावातल्या जनतेला जाईल. आणि म्हणून मी त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मी केवळ त्यांच्याशी भेटायला, त्यांचा उत्साह वाढला पाहिजे, ते जे काम करतात त्याची नोंद आम्ही घेतोय हे त्यांना समजलं पाहिजे याकरता या ठिकाणी आलो आहे. आणि मला विश्वास आहे की असंच काम जर महाराष्ट्रामध्ये पुढचे 2-3 वर्ष चालू राहिलं तर महाराष्ट्रामध्ये दुष्काळ हा इतिहासात जमा होईल आणि महाराष्ट्र दुष्काळमुक्त होईल. आपण आहे त्या ठिकाणी थांबायचं.